अशोक चव्हाण आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अशोक चव्हाण यांना भाजपकडून खरं तर राज्यसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे आणि तेच आता सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेल्याचं आपण पाहतोय. या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वप्नील जाधव यांच्याकडून. स्वप्नील, नेमके काय अपडेट आहेत? अशोक चव्हाण आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत तर ते सध्या त्या अगोदरच सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गेल्याचं पाहायला मिळत आहे. अंकित वर्षा, या ठिकाणी अशोक चव्हाण सिद्धिविनायका दर्शनासाठी आलेले आहेत. राज्यसभेचा फॉर्म आज ते भरणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी ते थेट या ठिकाणी सिद्धिविनायकाच्या दर्शनाला आलेले आहेत. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. दरम्यान 1 वाजता सुमारास महायुतीचे सर्व उमेदवार हे विधान भवनामध्ये प्रमुख नेत्यांच्या आणि मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये फॉर्म भरणार आहेत. मात्र घरून थेट आता राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. दर्शन घेतल्यानंतर ते थेट विधान भवनाच्या दिशेने रवाना होणार असल्याची माहिती कळते आणि त्या ठिकाणी जाऊन ते राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करतील. मात्र एकंदरीत आजच्या या संपूर्ण दिवसामध्ये अनेक नेते जे राज्यसभेसाठीचे उमेदवार आहेत ते या ठिकाणी सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी येणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. वर्षा, अगदीच स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज अशोक चव्हाण उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्याआधीच ते सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी गेल्याचं आपण पाहत आहे. लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा.